हांव आरामस आता हळडीक म्हणजे सीजन मो पयरी एकड़े हळडीक येवच्चो नैली हे दग्गा दिसान तो खंय वच्चे नक्क म्हूण दिसता मदे मदे एक एक पावस येता जाल्यारी धग्ग मात्र उणी दायनी तुमगेल कडेन तो दग्ग कशी आसा पावसानी आसा की हे वैशाखू दग्गू म्हण आलोचन करतना म्हाका सनपणे उडक आसयले आम्ही सान असताना लास्ट परीक्षा मुग्दल कूडले आम्ही सोयरल घराक पद्रड चढ वच्चेसिले आमगेले अज्जल घराक आता कालन तुम्ही चढवा घालता मुते कसने हा समर कॅम्प आमका समर कॅम्प रिसॉर्ट टूर पिकनिक पूर्ती अज्जल घराची कास खर्च नाशी पुरा अनुभव मेळटसील थई भारी गम्मत जातसील है आमगेल अज्जक 8 जन चढवा एक कसं ना म्हळ्यारी 5-6 चढवा आमगेल चढवाल हिंडो मस्त जन वचन इदले रे सुमार अर्ध चढवा अज्जल घरावत तसील ते आणि आम्ही 5-6 जन बाबा की हंगा भाऊ बहिणी आम्ही थोडे जन म्हणार 1-2-3 जन थई गेला रे आणि 2-3 जन विंगड कडे सोयरे तेवत तसिलिंती केला पण आमगेल घराक काही सोयरे तसिलिंती तशी तावनु आमक प्रति पण अज्जल घराक वच्चे दायना आसिले दलरी कशी पण ट्राई करून वत्तसिली हाव सारी नवे तशी दावनु मक एक रियालिटी आसिले हाव पद्दड दत्तसिली अज्जल घराक थई आम्ही मात्र नाही मय्यल कुळार्ची प्रचडुवनी एತ್ತಸಿಲಿಂತೆ ಕಡರಿ ಹೆಕಟ್ಟೆಕಡ घरची चरडुवा ಒಟ್ಟು गम्मत तश्मण मी काम करनशी बैसा नासिलिंता बा चल्ले चढून पुरा अज्जक मम्मक परत अंगल कामंतू हेल्प करचसिले चल्ले चढवा काम चढ मळरी कोयर कडचे पुसूचे आयदन गसूचे धुचे अंगल उंबळचे सिंधूचे कंतूचे असल पुरा आमगेल प्राय तकी तमक काम मेळतसिले प्राय होडदल म्हणजे कामंतू एक प्रमोशन वही उपकर फंडगलचे हैं प्रमणरी एक ओड अवार्ड मेळ म्हणके आमका कडेर सकाळी अंगणाक उद्दा घालनो झाण रंगोली सोडचे तई एक आमक गम्मत आसिले कसं म्हणरी घाट सकल तद्न रंगोली घालचे नी तितले क्रम नासिले आम्ही सान असताना मला हाव पळेल म्हणके आता कशकी गोतना आम्ही घाट वेच नवे थई रंगोली आसिले बद्द संका म्हणरी आमक समोर रंगोली घालचे याना मक्का निಮಗೆ लक्काक थई कोणाक यानतील निमिती आम्ही सोडलेले रंगोली चंदच तसिले हेकड तकड घरचन प्र होगळेल तदना त्या खुशी सांगता साधी ना सोडती आणि आमगेल मम्माला नी सन चढू असतात नवे तांक पळोवंक घेवचे काम आमगेलेंची लावोचे खावोचे नाणोचे पौडरांनी घालनो ड्रेस करचे परत सांगून नीट करचे आणि चले चढू जाल्यारी नमनवार फांती घालचे हे पुरा आमक संभ्रम हड्डांक आम्ही तांगेल काम केले म्हण खुशी आणि बाय दुखून उद्दा हाडचे ते एक गम्मत तद्न आतावरी नल्ले उद्दाक नेमो बाईंचुद्दाक तेवे घरा एक बाई असं नासिले गावंतू एक 2-3 बाईंशी थई दुखून उद्दा हाडचे मस्त चढू ना आम्ही थोडे दूर एक मातून उद्दा भरचसिले भारी गम्मत बते आमगेला मम्मले होड हित्तल मस्त फूल दत्तसिले अब्बाले करवीर मोती मोगरे दासवाळ हे पूर्ती संजेर काढचे आणि हे अब्बलनी गंतूचे तद्न प्रातवरी सुत्तर गंतूत नेमो आजी केळीचे वायमो 3 वायर गंतूचे कಡೆ रशी माळ करचे अशी सुमार नमनेचे फूल गंतूत सिक्किल हा आणि हे संजय मल्लिगे मस्त दत्तसिले त्या फूल कश्मणरी चोट्टानी गंतूचे तक सूत वायू कसने नका पंती विंडील म्हणके गंतूचे त्या एक भारी खुशी आमका आम्ही सगळं दिसू काम मात्र करचे नाही खेळचे असिले
चले चढवण लगोरी चिन्नी दांडो कडेरी हे कसं ते सायकल टायर आणि असतं मग तक्क बड्डीन मारनो दूर ते धावून धावून वच्चे कडेरी पोयरी एकलेक बस करून घेनो अनेकल्यान तांडूचे असल पुरा आमक ते पुरा खेळच्याक नासिले चले चढवणवे आम्ही कसं नसले री अंगणा बैसून खेळका नावे भितर बैसून खेळका हे गुरफळे चौका बारा हाऊ येणी असल पुरा आमका हे पुरा खेळ बेजार दलरी अम्मा आठ म्हण खेळतेसिले आम्हीची एकला अम्मा एकला अनु माई सून पूत आणि सण चढू असल्यार त्यांनी आमगेल चढू अशी म्हणू एक नमने नाटक शिदत तसिले हा उल्लोचन बुदोन ती मोसान दुकोनो डायलॉग गम्मत सोडतसिला आणि कसं म्हणरी आमगेल्या आज्जन मम्मन नावे मम्मन हन्नी कोणेची कंडेंतो निल्कून पडोच आमक कळली म्हणरे मिगेल डायलॉग सखत असतसिले तश म्हण आमगेल मध्येंत लढाई दायना म्हणलेक तसिलिंतवे लढाई दत्तसिला बा तज्ज गम्मत विंगड लढाई चढ जाऊन पडचे आमगेला आडनावरी कमती कमती तेल्ला तंबी उमती शणै शणै गंडी मणै उद्दा तप्पून बैलेक नणै किणी किणी लंकिणी पै पै तक तक तै नायका नायका खौचक लायका मल्ल्या मल्ल्या बायला ऐल्या ರಂದಪ್ केल्या वडता फल्ल्या ही ಹೊಳೆ मा सन्न चढुववरी उल्लेख म्हणलेक तसत्वे बाल्य उडगास तशी नवे आमक एक पण तसान चढू कोण सोडता आणि हा उडगा सैल पळयती मी गेले मम्मल बायलेल कुळारा गडियार तन्नी एक पंत ती गेले भावल पूता इल्ल हाव तक गडे एक पंता घंटी कितले म्हण निमगुचेसिले ताणे कोपलरी तू गडियार नाही रे तका तुक निमगुचे म्हण सांगचेसिले एक पंत मिगेल मय्येलक सांगून रडले दिसता मय्येन म्हाका पयले हांव भिवन भिवन गेल्ली माई कोपचे बदलाक जोर हसतस तू आमका गडियार म्हण तमाश करता नवे आमगेल गांवांत तू एकलो गोंड गडियार म्हणस ताका तुका दिवन हळडी करचे हांव सांगले री तुका ल्हान अम्मा नाक म्हणाती तो चल्ल कशेच गतसवे नांक चट्टे दोळे वड्डे रूपन सुंदरू म्हण पोत सांगली थंय दुखून ते छल्लन म्हाका केदन पळयलें री हे पोत सांगून चळोचे तो चळोच मात्र नाही वरलेल्यान सगळ्यांनी तेंची पोत सांगचे आनी गम्मत लढाई म्हणरी आमगेल विंगड विंगड कन्नडा बग्गे उडपी मंगळूर कारकळ कुंदापुर आणि आम्ही गाठवेची अशी प्रवट्ट दत्तत्वे कन्नड उलयतना विंगड विंगड नमने कन्नड उलयतत्वे आमक गाठवेर कश म्हणरी उलयतना हौದು कणे ಇಲ್ಲ कणे आणि ಹೊಡ್ಡಾಂಕನಿ दलरी कण्री अश प्र उलत नवे तशी जाऊन तन्नी म्हाका कण कण ಹೊಳೆ मामून नाव दवरलेले कडेरी कुंदापूरचन मंगळूरचंक म्हणचे तुम्ही पूर्ती सडवानी होगूर उल्लोचे पूरा अंतु निदान तुम्ही एक उलयतना आम्ही चार उल्लो नसततीत आम्ही फास्ट म्हणून मंगळूरचन कुंदापूरचन कसं म्हणच म्हणरी तुमक पूरा विषय तो अर्जंट तुमक खंचे सम मागते वचना म्हणून अशीच लढाई एके पण लढाई जोर धावनो गंगे भागीरथी देवांचे एस उत्तर सोडचे एस ತೀರ ಚೋರ್ದಲ್ ಮಲ್ಕುಳ್ಳೆ ಅಜ್ಜಲೆ ಅಮ್ಮಮ್ಮಲೆ ಮಮ್ಮಲೆ ಹಂಗೆಲ್ ಪುರ एक ಡೈಲಾಗ್ ಚೋಡ್ ಗಲಾಟ್ केल तुमक गावा पेटयता म्हणून त्यादन सगळे गपचूप आणि संजेरी भजने संभ्रम ಹೊಡ್ಡ ಸಣ್ಣ ಪ್ರವಟು ಬೈಸನ್ ಭಜನ್ करतसिलिंती आणि आम्ही विंगड विंगड कडे दुखून येऊन असतात नवे एक एकली नवनवे भजन शिकून असताती त्या ते सांगून दाखवचे तांक खुशी आमक शिकच खुशी आणि शिकिले आमगे घरा वचन सांगच खुशी भजननी दावनु जवण कोरनु सलार निदल म्हणरी हे लोक असना सगळ्यांक दोळबोर नीद सकाळी कोणी कोणाक जागोक म्हणून आपापी सगळे उठयतसिलिंती आणि खाण खातना आता चलवरी हे नक्का ते दवका आत खायना मागीर खाता अशी कंचे पंचादीक ना खाना टाइम जेवणा टाइम दलवे सगळ्यांनी सलार बैसून जेवण करका जेवताना पंचादीक असतसिल म्हणया खाणाक आता चलवरी पुरी चपाती हे ते कसने ना माक मस्त वर्षी ते पुरी चपाती खाऊन गोत नासिले अज्जल घरान तो दुधी सन्नाना
ದೊಸ್ನೆ ಪಲ್ಲೆ ಸನ್ನಾಣ ಕುಳ್ತಾ ರಮ್ನಾಣ ಕೊಟ್ಟು ಹಜ್ಜಿ ರೂಚಿ ಕಂಚ 5 ಸ್ಟಾರ್ ಹೋಟೆಲ್ ಅಂತೂ ಮೇಳೇಶ್ನ ನೀ ಜಾವಣಕ್ಕೈತೆ ಶಿಯಬ್ಬ ಅಂಗನಂತೂ ದತ್ ಮುಹೆ ತೆಂಡ್ಲೆ ವಾಳಿ ಬಜ್ಜಿ ಅಸಲೇಜ್ ಪುರ आणि ते रंदप करताना आम्ही वरे हात जोडसून असतात की तसं ते जाऊच्या केक नमने रुची पुरा पशी चढ आमको पोट्टा भूकी आता चढू अंक भूक मला कसा म्हणूक होत ना आमक कसं की अब्बा खाना टाइमर जेवणा टाइमर राव लगील म्हणके भूक लागतसिले एक वाटे सीत की पाज की कसन की वाटे कसनस की त्या परत जेवचेच खाऊचेच असील पळे तम्मी तशी कामही करतसिलिंती जीवन अनुभवही घेतसिलिंती रज मुग्ध तेत म्हणताना एक तंगेल गाव वत्तसिलिंती गाव वत्ताना आमगेल रण्य आता उडगासकन घेतलाय की पण बेजार दिसता आमका आणि ओपास घरा वचका स्कूला वचका नवे म्हण बेजारो सक्कडानी एक पण घर खाली झाला रे घर पूर्ती चप्पी दिसता म्हणून आज जाम माका पुरा बेजारो प्रति वर्ष रजे रे जीवन दौकदल तिथले पाठ मेळतसिले आता काल बदलदಲ್ಲ हल्ली पॅन्ट होड शहरदಲ್ಲ आणि कोणाल घराक वत्तली नांती या म्हणा पेतली नांती सक्कडांके तंगेले तरले तापत्रय आणि पुढे वरी आता 4-5 चरडूने 1-2 चरडूवा ಮುಚ್ಚಟ್ಟೇರಿ ಹೊಡ್ಕೋರ್ ನಸ್ತತಿ ತೊಗ್ಗುದವರ್ಲರಿ ಮುಯಿ ಚಪ್ತಾ ವೈದ್ದವರ್ಲರಿ ಕೈಲ್ ಹೊರ್ತಾ ಮಂಚೆಕ್ ನಮನೆ ಭಯ್ಯ तशिदावनो कोणे कोणाल घराका पेटेनाते आणि पाप चढू अन कसं कोरका घरच्याना काही वच्चा सोणी दल्लरे भाऊंच्या काही ना दल्लरे आणि त्याने टीव्ही मुकार बस का नावे हाता मोबाईल की टॅब की घेऊन बस का कडे रामी तंक सौचे आता काला चरडू टीव्ही मुकार बसलींती मोबाईल घेऊन बसलींती म्हणून ಹೊಡ್ಡಾನ ಸಂಚರಡುವಂಕ ಸೊಯ್ರತೆ ಅಪ್ಪನ್ ಹೊರ್ಚೆ ಹೊಡಿಕ್ ಮುಂಜಿಕ್ ಪುರ ಅಪ್ಪನ್ ಹೊರ್ಚೆ ಪುರ ಕೆಲ್ಲರಿ ಅಮ್ಕೋ ಚಮ್ಗೆಲ್ ಸೊಯ್ರೋ ಬಂದು ಬಾಂಧವ ಪೂರ ಕಳ್ತಾ आता तशी नाही कोणाकही पुरसत ना आता मोबाईल असल्या समेत एकलेक फोन करून उल्लोचा काही टाइम ना आता असल गडीबिडी जीवनांतो चरडुवल बाल्य अशी जीवतस कसं करचे अंधिगदे सुखा इंदिगिदे सुखा म्हण जीवन चलो का नव्हे आणि तुम्ही परती रजेरी काही वत्तसिलिंती कसं गंमत करतसिलिंती म्हण पूर्ती कमेंट्स अंतील सियती ते तशींची आमगेल प्रपंच यूट्यूब चॅनलाक मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करून आमको मस्त व्हिडिओ घालचा का सपोर्ट करा ती प्लीज।